कांदा हे मुख्य पीक आहे आमचं आणि गहू भात हे फक्त पोटापुरतं करतो. आणि 4 ते 5 वर्षापासून कांद्याचं बघतोय का कांदा हा परवडतच नाही. भारतामध्ये सगळ्यात जास्त कांदा उत्पादन घेतल्या जात असेल तर ते नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि इथे मोठ्या प्रमाणात कांदा मार्केटसुद्धा आहे. जगभरात इथून कांदा निर्यात केला जातो, परंतु येथील शेतकऱ्यांना ना तर मार्केटमध्ये व्यवस्थित भाव मिळत आणि वर्षानुवर्षे खताच्या किमती वाढत चालल्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत आहे. आत्ताची पावती आहे, 31 तारखेला कांदे विकले होते. 14 गोण्या नेल्या होत्या. एक भाव झाला 11 गोण्यांचा 761 रुपये, म्हणजे 7 रुपये 61 पैसे किलो गेले ते. आणि ज्या 3 गोण्या होत्या त्या 2 रुपये 75 पैसे किलो. हे बघा, तारीख इथं 31/5/2022. तुम्हाला माहित नव्हतं का मार्केटला भाव? मार्केटला भाऊ आता मार्केटला माहित नव्हतं ना भाऊ. ठेवायला जागा नसल्यामुळे तो विकायची पर्याय नाही. मग आता काय आता जे झालं ते झालं. कर्ज कसं आहे मग आता? कर्ज आता आहेच, जे थोडं पाक देणं लोकांचं राहिलंच अजून काही. वार्षिक नियोजन आमचं तर आता एकरी 70,000 रुपये, म्हणजे 1.5 लाख रुपये तर आमचा 2-2.5 एकरला खर्च होतो. तेवढं 1.5 लाख तर तो कर्जच घ्यावा लागतो आम्हाला. आणि तेवढे कांद्यांच्यावरच फेडायचं, त्याच्यात घरचं प्रपंच चालवायचं, कांद्यांचं देणं घेणं राहतं. ते समोरचे देऊन आम्हाला उरले तर घरचा प्रपंच चालतो आमचा. नाही तर शेतमजुरी, नाही तर उसनवारीच काढावं लागते, शेवटी कर्जच काढावं लागत. 10 वर्ष अगोदर जे तेल 60 रुपये किलो मिळायचं ते आज 3 पटीनं वाढले आणि 180 रुपये किलोनं तेल आपल्याला मिळतंय. त्याचप्रमाणे सगळ्याच गोष्टींचे भाव वाढलेत. मीठ, मिरची, तेल, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टींचे भाव वाढत चाललेत. आणि शेतकऱ्यांना जे शेतामध्ये लागवड करावं लागते त्याचे सुद्धा भाव वाढत चाललेत. पण शेतकऱ्यांना उत्पन्न मात्र 0 आहे. जे 20 वर्ष अगोदर कांद्याला भाव होता त्याच्यापेक्षाही कमी किमतीत आज शेतकऱ्याला कांदे विकावं लागत आहे. त्यामुळं तेल, मीठ, मिरचीपासून तर शिक्षण, आरोग्यापर्यंतचा खर्च पेलणं शेतकऱ्याला कठीण जात आहे. कांद्यावरतीच घरामध्ये काय बाजार आणायचं असलं का कांदे भरायची, घरात बाजार घेऊन यायचं. कारण आता दुसरा तर काही माल नाहीये, तो विकून आपण आणू शकतो. असं जशी जशी अडचण येईल तसा तसा कांदा थोडा थोडा काढायचा. याच्यामध्ये सरकारकडून आमची एवढीच अपेक्षा आहे, जे खतं बियाणे याचा जो खर्च वाढलेला आहे किंवा भाव जे वाढलेले आहेत हे सरकारने नियंत्रणात आणावे, एवढीच आमची अपेक्षा आहे. कारण जी पूर्वी जी बॅग जी 500 रुपयाला भेटायची खतांची ती आज 1000 ते 1500 रुपयाला झालेली. तुम्ही कोणतं पण खत घ्या 1000 रुपयाच्या पुढेच आहे. आणि खर्चाच्या मानाने बघितलं तर तेवढं उत्पन्न निघत नाही शेतकऱ्याचं. त्याच्यामुळे आमचं बियाणं, खते आणि ज्या लागणारे पावडर आहेत त्यांचे भाव हे कमी करावे बा असं आम्हाला अपेक्षा असं आहे तर शासनाने, म्हणजे सरकारने कमीत कमी 25 ते 30 रुपये हमी भाव प्रति किलो केला पाहिजे. तर एक म्हणजे तिथं आम्हाला थोडं समाधानकारक वाटेल. भाव भेटला तरच आमचं शेतकऱ्याचं खरं आहे, नाहीतर काही कर्जबाजारीच होणार. पावडरही लागतं, पाऊस पण सारखा होत राहतो ना, कांद्यांवर पण पाऊस होतो. पाऊस झाला तर कांद्याची पण नुकसान होऊन जाते, खराब होत्यात. जे टिकले त्यांना पण भाव भेटत नाही. मग काय करणार, शेवटी मग कर्जबाजारीच शेतकरी. मी हा व्हिडिओ महाराष्ट्र सरकार कृषी विभाग यांना पाठवणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा व खताच्या किमती नियंत्रणात यावा याची मागणी करणार आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या मेल ID-वर हा व्हिडिओ मेल करा आणि संपर्क करा आणि आपल्या जगाचा पोशिंदा वाचवण्यासाठी शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा याची मागणी करा. मी माया, नाशिक, महाराष्ट्रातून इंडिया अनहर्डसाठी.